नमस्कार. चला मी आज बनवते तांदळाच्या पिठाची भाकरी. तर त्याला जे लागणारे साहित्य आहे ते आपण पाहूया. हे मी वाटीभर तांदळाचे पीठ घेतले आणि त्याला लागणारे थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि हे गरम पाण्यामध्ये पीठ भिजवायचं, कारण भाकरी नरम येते त्याच्यासाठी. तर आपण चला पाहूया, पीठ भिजूया. आता मीठ टाकूया ह्याच्यामध्ये. पिठामध्ये मीठ टाकायचं थोडंसं. आणि हे गरम पाणी आहे, गरम पाण्यामध्ये पीठ भिजवायचं भाकरीचं. भाकरी छान नरम येते त्या पाण्याने. सर्व मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जसं पाहिजे तसं पीठ मळून घ्यायचं. थोडं पाणी घालून त्याच्यामध्ये मळून घ्यायचं. ते पीठ मी पाण्यामध्ये मळून घेते. हे आता 5 मिनटं ठेवायचं आपला तवा गरम होईपर्यंत. आता आपलं पीठ मळून झालं आहे. आता या पिठामध्ये आपण छोटे छोटे गोळे करायचे. आपल्याला जेवढी भाकरी पाहिजे तेवढा अंदाजाने गोळे घ्यायचे. असे गोळे करायचे पिठाचे. हे मी आता गोळे करून घेतलेले आहे. ते थोडा वेळ मी ठेवते, तवा गरम व्हायला पाहिजे. चला मी आता गॅस पेटवते तवा गरम करण्यासाठी. हे तवा ठेवलेला आहे वरती. तवा गरम होईपर्यंत आपण जे पीठ ठेवलं आहे गोळे करून त्याच्या भाकऱ्या थापून घेऊया. आता ही आपण भाकरी ताटामध्ये थापूया. त्याच्या खाली तांदळाचं पीठ टाकायचं, मग भाकरी चिकटत नाही खाली. असं पीठ टाकून घ्यायचं खाली, मग भाकरी आहे ना खाली चिकटत नाही. आता आपली तांदळाची भाकरी गोल थापून झालेली आहे मस्तपैकी. आता तवा गरम झाला की त्याच्यावरती टाकायची. तवा जरा गरम व्हायला पाहिजे. पण ही अशी भाकरी आपली छान थापटून झालेली आहे. आता आपला तवा तापलेला आहे आणि आता आपली भाकरी थापटून झालेली आहे. ती आता आपण तव्यामध्ये टाकूया. तव्यामध्ये टाकले. आता त्याच्यावरती आपण आता भाकरीला गरम पाणी लावून घेऊया. गरम पाणी कशासाठी? भाकरी नरम यायची. गरम पाण्याने भाकरी चांगली नरम येते. आणि थंड पाणी लावलं तर भाकरी कडक होते. त्यासाठी आपण गरम पाणी लावायचं असतो भाकरीला. आणि पीठ पण गरम पाण्यामध्येच मळायचं, मग भाकरी चांगली नरम होऊन जाते. आता हे खालून शेकल्यावरती मी जरा उलटी भाकरी करते. आणि आता आपली भाकरी मी पलटी मारते. खालून शेकले पलटी मारते. छान शेकलेली आहे खालून. आता मी भाकरी पलटी करत आहे. खालून परत शेकलेली आहे भाकरी. आता ती पलटी करायची अशी. छानपैकी शेकलेली आहे आता. आणि अशी कपड्याने दाबायची भाकरी. मग साफ एकदम व्यवस्थित शेकते भाकरी.
हाताने अशी दाबायची असते, खाली कच्ची राहिलेली भाकरी शिजून जाते. भाकरी आता झालेली आहे छानपैकी शेकून. भाकरी झालेली आहे. आता मी ती याच्यामध्ये काढते. छानपैकी भाकरी झालेली आहे. अशाच नवीन नवीन साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.